Ê, bà cả. Ai, chàng cao à? Ai, chàng cao à? Tiếc chả lúc rúc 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 mà hụt đại lên. Đẹp bắt đầu lại tay bà cả. Cái bà cả, bà cả, bà cả, आता बघा
ऊपरची साईड आणि आता चाललोय हेट. आता आता स्पीड बघा, आता तेवढं खूप स्टेबल राहतो कारण आपण पाण्याच्या फ्लोवर चालतोय आणि पाण्याचा फ्लो जास्त तो इकडून आहे, त्याच्यामुळे असं जर गेलं तर तिकडे लाट जास्त जाणवतात. लाट आहेत परंतु आपण आता पाण्याच्या दिशेने असं चाललो आहे, त्याच्यामुळे ते कमी आहे. आणि इकडे एक निशाणी आपली टाकलेली आहे, म्हणजे जाळी मारलेली आहे. अशा पद्धतीने इकडचे मच्छीमार आपण समुद्रात येत असतो आणि वाऱ्या पावसाचा सामना करून हा मासेमारी धंदा आपण करत असतो. समोर पण आहे कॅमेरा, थोडे आपले अटे घेता येणार नाही कारण समोर दिसतंय लाईव्ह. जर तुम्ही बघितलं तर तिकडे समोर माशांचा खांडा, आपल्या मालवणी भाषेत मच्छीमारी भाषेत माशांचा खांडा म्हणतात, आपल्या शास्त्रीय भाषेत जर सांगायचं तर माशांचे थवे म्हणू शकतो. म्हणजे पाण्यावर दिसायचे बांगडा मासा जो आहे ना, बऱ्यापैकी पाण्यावर असे थोडस काळसरपणा दिसतो. दुसऱ्या एंडला गेलो, त्या मुनग्याचा पहिला आहे दुसरा एंड आम्ही गेलो. जवळपास 10 लिटर पेट्रोल संपलं आणि आता आम्ही जाळी मारतलो. बघा, माणूस एक्सचेंज केला, स्पेशल बंडो तिकडे असतात जाळी मारण्यासाठी. बऱ्याचशा व्हिडिओत आपण सांगितलंय की आपली जी जाळी असतात ती रिव्हर्समध्ये मारली जातात, फक्त आजच्या बोटीमध्ये फरक एवढाच आहे की बाकीचे या बाजूने मारतात आणि जो राजू आहे तो या बाजूने जाळी उडवतो. आता आपण जाळी कशी मारतात ते बघूया. कारण एक जाळ झाल्याच्या नंतर ही प्रत्येक जाळ्याला निशाणी असते. ही जी
मांड पद्धतीची फिशिंग आहे. बुडाव पद्धतीच्या फिशिंगला सुरुवातीलाच निशाणी उतरली जाते. मांड पद्धत आहे त्याला जेव्हा एक जाळ संपतं त्याच्या सेंटरला, म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या जाळ्याच्या सेंटरला, आणि आता बाकीची जाळी मारतो. त्या विकत घ्यावं लागतात. आणि हे जे तुम्ही फ्लोटर्स बघतात, हे वाले व्हाईट वाले, ते वेस्टेज थर्माकोल असतं, त्याच्यापासून बनवलेले असतात. आणि प्रत्येक जाळ्याच्या सेंटरला, म्हणजे जॉईंटला असतात ते. जेव्हा एक आणि दोन नंबरचं जाळं जेव्हा बांधतात, त्याच्या त्या सेंटरला बांधावे लागतात. आणि जाळी जी आहेत ती, आणि खाली जी आहेत ते दगड लावतात अशा पद्धतीने एक ठराविक अंतरावरती. हे किती नंबरचे आवतात? 23 नंबर. सगळं आपलं जो जे जाळी आहेत ना, ती सगळी 23 नंबर जाळी आहे. 28 असतात, त्याच्यानंतर 20 पण वापरतात अशा पद्धतीने. 32 पण वापरतात. 32 आपल्या बंदरात जास्त चालत नाही. आपल्याकडे 28-23 आता जनरली सध्या 23 नंबरची जाळी चालतात. आणि आता सनसेट पण झाला आहे आणि काळोख पडत आला आहे ना. त्यांचे प्रत्येकाची कामं करण्याची ठराविक जागाच असते. आता बांड्या आहे तो तिकडे मारतो जाळी, जो कावले आहेत ते इकडे इकडनं मारतात, आणि जो आपले मालक मित्र राजू आहे तो तिकडे मशनीवरती पेटणार नाही. अरे बंद आहे. आपली जी लाईट हाऊस आहे ना आचऱ्याचा, म्हणजे सी फेसच्या वरती जी लाईट तुम्हाला दिसते, तो काहीतरी प्रॉब्लेम झाला, तो बंद आहे म्हणतो. आणि फक्त 3 जाळी बाकी आहेत. इकडे थय थय भरला थय. हा हा सुटला. चल उशीर झालो. त्याच्यानंतर जाळी मारून झाल्याच्या नंतर हे बघा, ही कामं असतात, पाणी काढणे, त्याच्यानंतर हे जरा बोट जरा साफसफाई करून घेणे. बंड दमलो आज ना, आपटत आणल्यानं मजा आली. मित्रांनो, या मासे काय गावांनी, पण आजचा अनुभव माझ्यासाठी पण एकदम थ्रिलिंग झालो. कडक मध्ये आणि 4 योग आहे ना असा. 7 वाजले आहेत आणि जाळी ओढायला आपण घेतलेली आहेत. सगळे रेडी आहेत. बंडे आहे तो पुढे, त्याच्यानंतर आपला राजू, आणि इकडे कावले आहेत. दिसता काय तुला झाले बघा, आपले फ्रेश बांगडे. प्रत्येकाला एक खेद आहे, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम. आपला जो वाऱ्याचा वाऱ्याची दिशा आहे ना, ती थोडी तड म्हणजे किनाऱ्यावर ना आहे, त्याच्यामुळे जाळी ओढताना ही सगळी जाळी ना या बोटीच्या खाली येतात. सो आता बंड्याने तिकडे जाळं जे आहे ते या बाजून आपण आपल्या राईट साईडमधून ओढायला सुरुवात केली आहे. आता ही बोट अशी लांब राहणार आणि ही जाळी आहे. आता व्यवस्थितपणे अशी ओढायला मिळतात, नाही तर पाती खाली गेल्यामुळे ना प्रॉब्लेम अडकतात खाली जाळी. आता बघा हे व्यवस्थित असं जाळं जे आहे ते या बोटीपासून थोडं लांब राहतं, त्याच्यामुळे व्यवस्थित येतं बघा. आता आज थोडे शॉर्टेज आहेत मासे, बांगडे जे आहेत ते कमी कमी येत आहेत. आतापर्यंत 4 जाळी झाली. हे जे आहेत मालकाचे मासे, हे कावल्यांचे आणि ते बंड्याचे. ही परिस्थिती असते मित्रांनो, केव्हा तरी मिळाले तर खूप मासे मिळतात, नाही तेव्हा हे अशा पद्धतीने एकदम किरकोळ मच्छी मिळते. कधी कधी पेट्रोलही अंगलट येतं.
अशा या मच्छीमारीमुळे काही जणांना वाटतं की मच्छीमार खूप श्रीमंत असतात किंवा दर्यात जाऊन ॲक्च्युली काय करता ते तुम्ही आता बघताय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आज जरा मासे जरा कमीच असत, शॉर्टेज भरपूर शॉर्टेज. अजून अर्धो माग झालो तरी अजून हे जाळे भरणार नाही. बघ हे बघ आज लिव्हिंग फिश नाही मी. पाखरू हा फ्लाइंग फिश. बंडे जे आवतात जरा चार पाच मासे दिसत, त्यांना आशीर्वाद देऊ पुढे खूप खूप मासे मिळणार दे म्हणा. फाकुल फाकुल ही बघा फाकुल फाकुल नाम का काय दाखवतो ही बघा फाकुल बघा. हे ना असे येतात ना एक एकदा. आज आपला जरा ह्या थोडा लक फॅक्टर जरा कमी पडलं, पण अशा पद्धतीने मासे गावतात, असे गोरटे मिळतात. मग हे फक्त हे आता हे आपण जे हे सगळे सोडवले तिकडेच, तसे जर भेटले सगळ्या जाळ्यांका तर मग किनाऱ्यावरच जाऊन ते सोडवचे लागतात. दोन आवता दोन जाळी राहिली शेवटची. खडकी आ बघा बंडे आहे बोलता धर पुरा धर बोलता धर वरसून धर चेप रे. चावी गाडी बोल प्यायता होगा बांगडो प्यायता होगा जिवंत जितो आवाव करता चला आपल्या जाळ्याची निशाणी आली आहे जी आपण एक जाळ संपल्यावरती टाकली होती. आता एक जाळ ओढायचं बाकी आहे. पावटो इलो पावटो बघा पडपडीत बांगडे ताजे तडतडी नाही तू बाहेर जाता लो बाहेरच जाऊ फक्त तू हरलेलो पडलो हसून खडबडलो तू बघा काय खायला उरपा
शेवटचा इथे वरती इथे दिसता ना ती इथे ते आपले लास्ट एंड पॉइंट आणि आता चार जीव दिसत गांधा काय भरला सगळे तुमच्या उगात नाही तुझ्याकडे दिल्यान बंडे चांगार उभ बंडू सांगता निसते का काय ते घेऊन जा माहिती मला बरे पडले असे बांगडे फार पडे पुढे दिसतात तो पाला होणार होतो व्हाईट व्हाईट स्पॉट दिसतात ते सगळे मासे आहेत चला समुद्रातलं आपलं काम झालं आता किनाऱ्यावरती जाऊन बघा कोणाकोणा काय काय घालू घालवलं आता एवढे मासे आज मिळाले म्हणजे हे कमीच आहेत आणि सध्या रेट कमी असल्यामुळे याला व्हॅल्यू सुद्धा खूप कमीच आहे आता जाळी तर ओढून झाली आता भेटूया डायरेक्ट किनाऱ्यावर बंदरावरती आलो बंडो धरत आहे आणि हा नित्यानंद आलाय सोडवतो मासे काय ना हो महादेव त्या दिवशी नाही होतो खाय गेलो महादेव रेकॉर्ड असला होय ना डोमा गावलेला बघा तेव्हा शेकर होतो आणि मंदार होतो राजूने मासे दिले आहेत म्हणजे कुरली भेटलेली आहे खडकी कुरली घेत घेत पिशी आहेत खय का घेता काय गेलं भरते चिन्हून काहीतरी घेतला दाखव काय काहीतरी घेतलं दाखव दोडी सौंदाळी पुरे आता कोणाक पुरताला हायच्यात काय बिस्किट काय का मासे घेऊ ना किती भार घेऊ बसलो दोडी खातलो का सौंदाळू इकडे बंड्याचे बाबा आणि तिकडे कावले इकडे मासे आणि इकडे आल्याच्या नंतर इकडे सगळे मासे सॉर्टिंग करणे मासे विकत देणे असं होतं जेटी वरती या आपण गेलेलो होतो हे मासे हे मासे घे तुका शंभर का किती आत्ता मी आलोय जेटीवरती व्हिडिओचा एंड करण्यासाठी आजचा एक्सपिरियन्स जबरदस्त थ्रिलिंग शॉलेट जबरदस्त लाट जबरदस्त मासे बघायला मिळाले मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा जेणेकरून आम्ही अपलोड केलेलं
आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळते. सो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधीही संपत नसतो, आपण मात्र थांबायचं नसतं. लोक प्रवास संपले.